चालू झाली. वधन नारायण धन परमेश्वर पर्यात्म हे मुखाना राम रे राम राम राजे या देव राजा रमणी कोण जाणारी माझी देव खाती व्यती राजा करती करतील राजा ये धनेर जुगाला रे नरजुगामध्ये धनसऱ्या कुलबी आहे धनाय माऊली माऊली त्यांच्या बोटी वाळ कंसऱ्या तो वाढाया लागेला वाढरे वाढत या जुगारे दिवसा माग दिवस जाती महिन्या गंती मैदे जात पुढे कंसऱ्या बाळाला येऊग चांगल येती येती रे बाळी या बाळाला कंसऱ्या बाळाला उघड्या महिना लागला बाळ उघडा उघड्या महिना गेला मान्या महिन्याला नाही बाळा मान्य जातो रे हा मान्य जातो म्हणा भाऊ रे शिंगार दीपाला रे भाऊ या सिंगल दीपाला हे विचार कर माई सिंगल दीपामध्ये कंसराने विचार केला कर चाकरीला धनी बाळ जन्माला आलाय आज त्याचं पाचोर पुंजलं आज पाचोऱ्याची जागरण करायला तमाशा घेऊन जाऊ रे पायरीला उभी राहिली सपना घाला लागली सपना घालती द्या इंद्रियपुराला इंद्रिय देवाचा तमाशा सपना घाल सपना घाल मनी आईव देवराजा जन जीवन देवरात इंद्री देवाचा तमाशा आहे सुखदेव माधळी ब्रह्मापात्रा साळू गाणारी महिना ओहळणारी घनदेव नटवा गौऱ्या चोहंगाडी अरे तुम्ही तिथल्या पवा धावती धनरजुगाला आपल्याला 5वी जागवाया जायचं आहे दादा देवाला मुलगी ठेला आपल्या घटना पडली इंद्री देवाचा तमाशा इवायनात बसला कंसरा इवायनात बसली गेले गेली धनर जुगाला हे
शास्त्र मान झाला चारी सांजा मिळल्या काळ्या कपुलीच्या गळ्यात बिरडू पडला संसार झाली झाली आणि गाईच्या आखाला जाऊन तमाशगीने शेरा उतरली धनसऱ्या कुलवी धना आहे माऊली माऊली राजा देव जाळींद्रा मुखाला खाल्ली खाली बाळ ताकद घेऊ झोपी गेले गेले माझी वात मावली झोपी गेले व गेले नो गेले गात कंसना माऊली नावाची माव मोडली सात खोंगा सात ढोंगा झाली बेंडाळाची माव धरली फुला शेवर झला शेवाला सांगायला लागली लागली पोरग्याव धनुर्दुगामध्ये जावा जावा आणि मामाला सांगा का बाळाची 5वी जागवली नाही मा आज आम्ही बाळाची जाग 5वी जागवली शिवा जाजो नाही जाजो नाही भो जाजो नाही अमरत या शमा भोले बोल मरा मौल्यवत फुला शेवर झाला शेवर मावली धनुर्दुगाच्या मंदिर महालात गेली गेले अंगणामध्ये जो त्यावर धनसऱ्या कुलबी बसेल होता होत बाळाला घेऊन धनाय माऊली घरात झोपेल होती होत ये मामा मामा आज बाळाची म्हण 5वी आहे हाय हा आज बाळाची 5वी झाली मा 5वी जागवली नाही मा आम्ही तमाशात घेऊन आलो बोल 5वी जागून घेऊ कुलबी बोल रातारी एवढा मंदिर एवढा मंदिर बाई बोलव गंगा बोलव माझी बाई भाई बोलव मन मौली बोलव मन बोलवत नंतर कुलबी सांगत आई याला कोणा सोपारी दिला त्याने याला कोणा माहित केला मा देव नवसून बाळ गवसलाय मा आणि याला काय माहित आज बाळाची 5 वर आपण जाईन 5वी आहे होय आज जर तमाशा उभा केला केला लगत जाणारी कोरणकारी माया बहिणी तमाशी पाहायला जर जमा झाली झाली एखाद्या आई बाईच्या बाळाला जर डोळा लागला लागला बाळाला जर दूध आई झाली झाले असं बाळ मा पुन्हा जन्माला येणार नाही व येणार नाही व येणार नाही व येणार नाही व या कुलमी सांगत ये पोरग्याव आलीच गोट खरी पण बाळ बाळाची आई आई माहेर जुगाला निघून गेल्या व बाई निघून गेल्या व माझ्या बाई व घरी नाही व बाई घरी नाही व माझी बाई व एवढा सांगला फुला शेवर झाला शेवरी गरकर फिरल्या गाईच्या अकराला गेली कंसरा माऊलीना बेंडाळाची माव धराय गेली ये मात त्या मामा सांगत आहे बाळ बाळाची आई तर माहेर जुगाला गेले हे परग्याव परत जा मामाला असा सांगावा का मामा तुमची 5वी जागवली नाही बाळ जरी गेलाय तरी बाळाची 5वी तुमची 5वी जागवली असती वा आम्ही जाजो जे नाही ग
झाली गंधरानी सांगल्यावर फुलाशेवर झेवाशेरी परत गेली गेले मामा मामा बाळबाळाची आई जरी माहेर जुगाला गेली असती मा पण तुमची पहिली 5वी म्हणे जागवेल नाही नाही तर बाळाची 5वी तुमची 5वी जागवल्याशिवाय मी तर जायचंच नाही मा नंतर या कुणबी सांगत आहे बळा झाल्या आले तुम्हाला का मी सुपारी 5 पैसा देणार नाही मा एवढा सांगला जाण करा तमाशा होय फुलाशेवर जलाशेवर गायची आठवडायची धनसर या कुणबी समोराला गेला गेला बाळ कोणाच्या नजर पाडणार नाही मा तमाशा पाहायला बरंच मंडळी जमा होईल होय बाळबाळाची आई तळ घराला आणली गेले दर घर उघडला गोला अथरून दिला मा तळ घराला गेला याला लपून टाकला टाकला बाई ये कुलव्याला तरी सवसान झाली जा गाईच्या अखराला तमाशा सजला मा धनार जुगामध्ये हाकी मांग बोंब गेली का म्हण इंद्री देवाचा तमाशा 5वी जागवायला आला आला का अंगणामध्ये बसाय वाट मिळत नाही नाही गाईच्या अखराला तमाशा सजवला सगळ्या गळ्यामध्ये सुखदेवानी ढोल घातला पाया पडला गजा गणपती नेमला नेमा माता पित्याचा सुमरण करून ढोल वाजवायला लागला लागला फुला शेवर झाला शेवर शेवर माऊल्या नाचायला गेल्या हस्ती रे या जुगामानी वेंडाळा होता गंजरा वेंडाळा मावधल्या पुढं तिलग्या नाचत चालला धनर जुगामध्ये नाचत काजत तमाशा गेला गेला का चांगणामध्ये तमाशा भारी रायला रायला बाई या देवाया तरी ढोल वाजवायला लागला रंभा पात्रा नाचायला लागली लागली सोळूना झेल टाकली मैना ओढली ओढा भोराभूत चोहंगाडी हाय. रंग भर रे रंग भर रे माझा बाबुरा रंग भर रे बाबू रंग भर रे मना दे भरत योगा मंदिर तमाशा रंगोभंगी आला आणि बेंडाळा आणि कंबर खोसला मा जऱ्या कुणबी सांगत आहे तरुण नाचत आहे गाणं गाते आहे मा या म्हातारा माणूस यायचा का नाचायचा मन आहे हाय त्याही मन नाचाय तयार झाला झाला कंबर खोसला तमाशाच्या पुढे आला आला हे ढोलक्या भाऊ भाऊ साळा बदल बदलवल्या भाऊ या चळा तरी लो हुडक्या चाळा रे लागल्या भाऊ हुडक्या चळा तरी हुडक्या चाळा लावला मा हुडूक भेंडाळा मध्ये आला आला तमाशात आला ये भाऊ भाऊ पाऊल उठत नाही मा लाव फुगड्याचा आळा रे बोलते माऊली फुगड्याचा आळा लावला वेंडाळा फुगड्या घालायला लागला लागला घरात येत आहे बाहेर जात आहे जात बाळबाळाच्या आईला नच होत आहे मा जो तमाशात नाचत आहे नाच तमाशा रंगोभंगी आला मंडळीला तमाशा पटून गेला मा नंतर या कुलमी सांगत आहे म्हाताराच माणूस हाय फार मोठा रंगेला आहे मा मजाचाच नाचत आई रे नाचवा माऊली
या तमाशार मध्ये भाऊ भाऊ होय फुगड्या मारत मारत घरात जात आहे, बाहेर येत आहे, बाळ बाळाच्या आईला न धुवत आहे. मा चल घराला बाळाचा कानोस घेतला. मा मला पाहून बाळ लपलेला आहे. आय मी चाकरीचा धनी जन्माला आणलाय. मा 12 गुरुजीला 14 गुरुचा प्रसंग बोल. बोल धनाई माऊलीवर फूक मारली. मार धनाई माऊलीला होय निजगार लागून दिले हो. अरे देवरात माऊली झोपी गेले हो. गेले बाई येत योगा मोनी झोपी गेली आणि फुगड्या चाळा लावला आणि बाळावर फूक मारली. मार पुढच्या मारत फुगड्या घालत बाळ तळ घरातून. आय एक कपुला होती त्याची 4 कपुला झाली. गाईच्या गोठ्यात आली. आलाय काळे कपुलीना बाळावर मान्य मडाळीवर आणून ठेवून ठेव मन ठेवून आणि बाळावर साया केली. कर गाईच्या गोठ्यामध्ये उन्हावा सर्य आईच्या गोठ्यात हुडकत आलाय रे. देवाची कला फुगड्या घालत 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 बेंडाळा गाईच्या गोठ्याजवळ गेला. गेला हळूच बाळाच्या अंगाखाली हात घातला. गाल फुलासारखा वाळ उचलला. चल रक्ताचा जळू दुधाचा उंडा तिला हुंदोत राबो. काखत बाळ घेतला, बाळ गुंडून घेतला. फुगडी मारत आणि येऊन तमाशात उभा राहिला. हे सुखदेव भाऊ लावतारिंग्याचा आला रे. बोलते मागणी बोली लावलाय तारिंग्या चाळा रे चाळा नार चाळा रे माझा देवरात या लावला तर या चाळा रे वारी न भारी रे म्हण तसा तरंग्या चाळा लावला आणि तमाशा तरंगाया लागला. लागला बाळवंग मध्ये आहे कंसरा वेंडाळाची माव धरेल त्याही बाळाला घेऊन तरंगाया लागला. लागली कमरा एवढा तमाशा तरंगला कन धनसऱ्याकडून मी सांगत अरे बा होय ह्या चांगली भुईवर नाचत होती. आता पहाट रात्र झाली आता वरचीवर नाचायला लागली. लागली तरंगता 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 मा क्रुझर तरंगला. होय बाळाला घेऊन कंसरा घेऊन पळव माई घेऊन पळव मनी बाई सती योगा मदिरे येळ मदिरे मन देवार योगा मंदिर योगा मंदिर मुन तमाशा सहित कंसऱ्या बाळाला घेऊन पळल्या. धनसऱ्या कुलव्याला माहित नाही धनाई माऊलीला आणि घार लागून गेली. खोट रात्र झाली. धनसऱ्या कुलवी सांगत आहे बरा झाला हौस तर होत नाचली. याला 5 पैसाही द्यायला लागला नाही तशीच निघून गेली. आता बरा झाला रे बरा झाला रे मन देव. अच्छा योगा मदिरे येळ मदिरे मन देवार
या योगामणी रे बहु योगामणी रे मन देवरती 5 दिवसाचा वाळ रक्ताचा दळू दुधाचा उंडा कंसराव मावली घेऊन पडले पळाले मागे या जुगाला तरी इंद्री गावाचा तमाशा होता इंद्रीपुराला आणि हेनी गेला गेला बालभंग मध्ये आहे कंसराव माऊली मागे बेंडाळाची माव धरून धरून गेले धवळ गिरा गेली गे मागे या जुगाला तरी धवळ्या गिराला गेली गेली कंसराच्या वंगत बाळा ये आहे 7 पायरीला 9 लाखाची टोंगूर घेऊन बसली बस बाळाकर पाहती होत कंसराव माऊली माली डेळे डेळे रडवर रड नाव रडव मन माई डेळे डेळे रडवर रड नाव भाऊ लाख घेणारा लाख म्हणणारा पीठमपती जुगाचे देवाच्या कानी आवाज गेला गेला ढवळे गिराला धुरक्यात होता खाली उचलून आला आले बोलवंग मध्ये आई आहे बाळही रडत आहे तीही रडती मा तिचं कंसर आई या चलकी यो बालकी बांधे तू दैवताची धनी न बरकताची धनी गणे भोळे मानव्याची राखणदारी दारे तू कसा सोडला सोडला. कसा येना केला व केला व बाईवर तुझा न कसा येना झाला व झाला व तुगाचा देव विचारतो बोलत नाही रडत आहे देवाला रागा आला दादा बाळा समीट उचलली चोरले कंसरा माऊली 5 दिवसाचा आव्हान बाळ अमृत कुंडामध्ये बोल. फेकून दिला रे बाळ फेकून दिला रे यानं रे वरत फेकून दिली रे मागी फेकून दिली मन मागी वाटी अमृत कुंडामध्ये बाळा समीत झोकून दिली गेला बाळाच्या तळका तोंडामध्ये अमृत गेला गेला कंसर्या भाऊ अंबर झाला रे भाऊ अंबर झाला रे म्हणाले वरत बाळ अंबर झाला रे भाऊ अंबर झाला रे म्हणाले वरत नाका तोंडामध्ये अमृत गेला बाळ अंबर झाला आणि बाळाची वय वाढूनच गेली अमृत पोटभर पिदला 5 दिवसाचा बाळ जसा पिढाचा दिसायला लागला तिथून बायवलीला उचलला अग्नी खांबावर टाकला अग्नी खांबावर पक्का केला सत्ती खांबावर सत्ती केला रे बाळ सत्ती केला रे बाळ सत्ती केला रे बाबू सत्ती केला रे म्हणा दे वरत देवराजा राम देवराजा राम देवरती अमृत कुंडात अमृत पिंजला सतखांबावर सती केला आगीन खांबावर पक्का केला आणि मग उचलला सत पाहिलेल्या कंसराला बसवला बोल रडत आहे नावासाठी कंसर रडते
वर्गासाठी रडव माऊली या जुगाला तरी या गंधरा रडते वर्गासाठी बाळ रडत आहे नावासाठी देव दाब देतो बोलत नाही आजोबांनी विचार केला बर्म देवाला बलवून घेतो रे भाऊ बलवून घेतो रे मन परत जाब देतो रे भाऊ जाब देतो रे मला दे परत वर्मा चितल्या पावा प्रसंगाला ढवळे गिराला धावती देवा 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 दारकच्या वर्माला स्वप्ना दिली वर्माला बना गेला स्वप्नानी दाटला देवाचा बलाव नाही ओठी पण जगना काखत दाबली दारकचा वर्मा धवळ्या गिराला गेला ना गेला रे गेला गेला ना रे गेला रे मन सतबाईला जाऊन बर्मा बसला देवाच्या उघडा निबडा पाया पडला गजासाठी मला पोथी पंचंगणा घेऊन बोलावला देव सांगतो ही चलकी रडते कशासाठी बाळ रडतो कशासाठी जाब देते बोलत नाही पोथी पंचंगणा पाहावा देवाने सांगल्यावर बरोबर देवाला ऐकावा लागला सतबाईला नवगिऱ्याचा बाळ सोडून दिला मोठा चाळून वारसूळ उठवतो देही आत्मा आकार करतो बर माझे पाना चाळे रे भाऊ पाना चाळे रे देवार बर्मकुंडी वाचून मोकळी केली बर्मकुंडी मध्ये रेस वढायला लागली देवा बाळ रडत आहे नावासाठी सरा रडते वर्गासाठी मग बाळाचं नाव हंसऱ्या वाळ ठेवला वर्मा देवाना तरी तिचा नाव कंसरा हिवाळाचा नाव कंसरा एक गणगुण उतरून गेला द्या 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 बाळाचा रडूच बंद होऊन गेला पण कंसर्या वळा कुडीला धनी नाही चाकरीला धनी बाळाची रडाच बंद झाली रे झाली नाव नाव रोज पाहिला देवा देवा गुणगणित हृदय जोडा जमत आहे चाकरीला धनी नाही कुडीला धनी मग जरा सांगायला लागली पित्या हा माझ्या कुडी चाकरीचा धनी लहानच्या मोठा होईल शेतीवाडीला लागी टायमामध्ये नाव नक्षत्र माझ्या वचनात देवा अशी माऊली बोला ना
या सती योगा मधिना रे त्या टायमामध्ये संपत्ती देवानी 9 नक्षत्र कंसराच्या वसनात गुंतवेला आहे. मग देवानी जबाब द्यायला लागला. पहिला बोलवली कलानी कर्तृत्या बोलवर देवर या जुगाला तारी कलानी कर्तुकी उभी केली. कलानी कर्तुकीला कंजरा सांगतली हा बाळांचे मोठा होईल. शेतीवाडीला लागी त्याला साऊत करायला. कलानी कर्तुकीला काकडमी हळद वाहदास मोदी बोलवा बारी काकड मेळा व्हायला मग हा माझा चाकीचा धनी साबूत होई. जाळणी उजनी करी मग दुसरी उभी केली. उभ्या केल्या माता बोलया तला कर उभी केली. दादा तिला सांगते आवती भोवती ढग काढजो आणि आवती भोवतीला दांडी गाळजो. शाळापून देशील नको अशी वचना येते ना बाय अशी वचना येते. भाऊ सती योगा मदिना रे भाव सती योगा तेव्हा आता 10 रोहिणी निघत आवते भोवतीला दांडी गाळली. तिना वचन दिला ती वचनात गुंतवली. मिरी गुभा केला सांगतो हे आम्हाला धनी पेरणी करायला जाई. पुढं येड्या वायधानी माग पाण्याची फळी दाबलो रे. बोलते माता बोलव बाई माता बोलव मानी गंगा असं योगामध्ये भाऊ योगामध्ये